माझी बायको कोमल. सगळा प्राणी पक्षाचा भार तिच्यावर आहे. आज पिल्ले तयार करत आहे. आज निघालेत हे ब्लॅक पिल्ले पुण्याला. त्यासाठी लागणारा जो काही मेहनत असते ती तीच करते. हे निघाले ब्लॅक अँड टेन पण पुण्याला. पिल्ले सहज मोठे होत नाहीत. प्राणी पक्षी सांभाळणं म्हणजे हाताचा खेळ नाही. एवढाले मोठे पिल्ले त्यांना रात्रंदिवस बघावं लागतं. आता हे पूर्ण करते कोमल. मी सरासरी ते पोलीस स्टेशनला असतो. काही दुखायला वगैरे डॉक्टरला वगैरे बोलून घेते. माझ्याकडे काम असतं. मी फक्त मनोरंजन जास्तीत जास्त आहे. खेळणे कुत्र्यासोबत, प्राणी पक्षी आले त्यांना थोडं दुरुस्त करायचे प्रयत्न करणे, डॉक्टरला बोलवून घेणे, हे माझ्याकडे काम. मग घरातला सगळा कारभार कोमलकडंच. त्यांना खाद्य आणायचं, त्यांना खाऊ घालायचं, सामान उतरायचं, घरातला काय असेल ते तिच्याकडं असतंय. काही जास्त कधीच माग नसते ना. आजपर्यंत कधी मला साडी मागितली ना सोनं मागितलं. मी जे कपडे घालतोय तीच ती कपडे आनंदानं घालते. बायको म्हणून जशी पाहिजे तशी आहे. कोणतंही काम ती कमी समजत नाही. मी जरी नसलो तरी मला काय काळजी नसते, कारण की सगळं तिच्याकडं आहे. तिला सगळं जमतंय. मस्तपैकी आज तिच्यासाठी कुत्र्यासाठी खाद्य आणलं. सगळ्याला एकदम प्रेमानं आपलेतेनं सांभाळते. माणसं असो, जनावरं असो, कुणालाच असं घरातून आपल्या उपाशी पाठवत नाही. बायको म्हणून जशी पाहिजे होती तशी मला भेटली. भलेही मी पूर्ण तिचे स्वप्न पूर्ण करू शकलो नाही, कारण की आपण ज्याला खाऊ घातलं ते आपले असतेनच असं काय नसतं. पण प्राणी पक्षी आपल्याला धोका देणार. माणसाने दिले जरी धोके दिले असले तरी काय हरकत नाही कोमल. आपण प्राणी पक्षासाठी करू, निसर्गासाठी करू, माणसासाठी पण एक करू. माणसं हे काही सगळ्या दुनियामध्ये वाईट नाहीत आणि सगळेच चांगले नाहीत. आपल्या आयुष्यात थोडेसे वाईट आले, भरपूर असे चांगले आले. आपल्या भरपूर माणसांना आपल्याला सपोर्ट केला. आपण असंच काम करत जाऊ, काहीतरी जगाला देऊन जाऊ. स्वतःसाठी जगण्यापेक्षाही इतरांमध्ये जगण्यासाठी जो आनंद आहे तो वेगळाच आहे. करत राहू आपण. भलेही त्यांनी आपल्याला काय देऊ नाही देऊ, आपल्याला मागं नावं ठेवू, आपलं नाव होऊ नाही होऊ, आपण करत राहू. आपण काहीतरी जगा वेगळं करून जाऊ. अशीच तू मला साथ दे, मी तुला साथ देतो. बायको म्हणून मला कायम तू आवडतीस. अशीच राहा, अशीच भारी दिसतीस, अशीच मेहनती राहा. खरंच बायको म्हणून मला तुझा अभिमान आहे, गर्व आहे.